तर मला असंच सुचलं की ग्रॅव्हिटी आणि प्रेम दोन्ही सेमच आहे. म्हणजे बघा ना, ते फार सेमच आहे असं वाटलं. तर त्याच्यावर धरून मी एक कविता लिहिली आहे. न्यूटनच्या डोक्यात पडलं एक फळ, न्यूटनच्या डोक्यात पडलं एक फळ, विचारांनी केला त्याचा मग छळ. पक्षी राही कसे आकाशी हवेत, पक्षी राही कसे आकाशी हवेत, पण तळाला येतं नेहमीच फळ. न्यूटनच्या डोक्यात पडलं एक फळ, न्यूटनने केला मित्राला फोन, न्यूटनने केला मित्राला फोन, म्हणे पडले ॲपल डोक्यात दोन, म्हणे पडले ॲपल डोक्यात दोन. कळेना मला सुचेना मला, कळेना मला सुचेना मला, येती कसे नेमके हे तळाला. मित्र म्हणाला मग त्याला, लागली आहे तुला भलतीच चळ, लागली आहे तुला भलतीच चळ. ग्रॅव्हिटीचा शोध मग लावला त्याने, मित्राला जाऊन समजावलं त्याने. कळले मला सुचले मला, हा कळले मला सुचले मला, ग्रॅव्हिटीमुळे भेट धरतीला फळ. मित्राला काही कळलेच नाही, मित्राला काही कळलेच नाही, हे काय आहे आता नवीन, सांग मला समजाव मला, सांग मला समजाव मला. न्यूटन म्हणाला थांब जरा, ऐक जरा माझे आता, ग्रॅव्हिटी म्हणजे सोपेच आहे, ग्रॅव्हिटी म्हणजे सोपेच आहे, प्रेमासारखे सेम आहे. जगाचा नियम आहे आकर्षण, जगाचा नियम आहे आकर्षण, एका ठराविक बलाने आकर्षण, दोघांमधले आकर्षण, हा ठराविक बलाने आकर्षण, हा जगाचं आहे भलतंच खूळ. मित्र म्हणाला मला काही यातलं माहीत नाही, प्रेमाची भानगड ठाऊक नाही, मला काही यातलं माहीत नाही, प्रेमाची भानगड ठाऊक नाही, ही असली ग्रॅव्हिटी मजा मिळालीच नाही. मिळावी म्हणतो एक तरी पळ, मिळावी म्हणतो एक तरी पळ, टिकवेन लावून साराचं बळ. न्यूटनच्या डोक्यात पडलं एक फळ, विचारांनी केला त्याचा मग छळ. थँक्यू.